एक आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सिंधुदुर्गामध्ये बरेचसे आरोप झाले राजकीय पक्षांकडून की पैसे वाटप खूप मोठ्या प्रमाणावर झालं। या सगळ्या प्रचाराच्या काळात शिवसेना आमदार निलेश राणे यांनी एक स्टिंग ऑपरेशन केल्याचा त्यांचा दावा आहे। भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरी साधारण 25 लाखाची कॅश त्यांनी या काही व्हिडिओ किंवा त्या माध्यमातून दाखवून दिली। त्यांनी निवडणूक आयोगाकडे या बाबतीची तक्रार केली, पण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा त्यांचे असे आरोप आहेत की त्या संबंधित व्यक्तीवर कुठलीही कारवाई झाली नाही, पण निलेश राणे यांच्यावर मात्र स्थानिक पोलिसांनी ट्रेसपासिंग आणि अनेक गुन्हे दाखल केले। त्यांना असं सांगण्यात आलं की निवडणूक आयोगाला स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांनी अहवाल दिलेला आहे। तर या सगळ्या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने काही कारवाई केली आहे का, याच्यामधली सत्यता पडताळून पाहिली आहे का, या बाबतीत आता आपण काय सांगा? नाही, यामध्ये आता ही जी रक्कम आहे ही एक रक्कम ऍक्च्युली बेडरूम मध्ये होती, बेडरूम मध्ये जप्त करण्यात आली आणि बेडरूम मध्ये जे कारण की हे मतदारांना वाटप करताना असं ऍक्च्युली त्याच्यामध्ये निदर्शनास आलं नाही मतदारांना ऍक्च्युली, आणि मतदारांना वाटप करताना निदर्शनास आलं तर तो डेफिनेटली गुन्हा ठरला असता। मात्र ही बेडरूम मध्ये दिसून आल्यामुळे त्याच्यामुळे ही केस जी आहे ती केस तिथले जे कलेक्टर आहेत, कलेक्टर सिंधुदुर्ग यांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे दिलेली आहे आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे।